हाँ, थर्ड पार्टी कंट्रोलिंग फेज इज अंडरटेकन ड्यूरिंग द एक्चुअल प्रोजेक्ट इम्प्लीमेंटेशन के। प्रोजेक्ट कंट्रोलिंग इज मैकेनिज्म एस्टेब्लिश्ड टू डिटरमाइन डेविएशंस फॉर फ्रॉम द प्रोजेक्ट बेस शेड्यूल टू रीप्लान एंड रीशेड्यूल ड्यूरिंग इम्प्लीमेंटेशन टू कंपनसेट द डेविएशन ऑन द बेसिस ऑफ कम्युनिकेशन मिनिमा फॉलो ऑफ फ्लो ऑफ रिसोर्स लाइक मैन पावर फाइनेंस इक्विपमेंट एंड एप्लीकेशन टेक्निक्स। मेन फेस ऑफ द प्रोजेक्ट मैनेजमेंट इज कंट्रोलिंग एंड प्लानिंग एंड शेड्यूलिंग एंड लास्ट पार्ट इज क्लोजिंग। क्लोजिंग फेस इज द लास्ट फेस ऑफ द प्रोजेक्ट विच ब्रिंग क्लोज आउट ऑफ द कंप्लीट प्रोजेक्ट। वॉट एवर द प्रोजेक्ट रिक्वायरमेंट्स आर प्री डिफाइंड ड्यूरिंग दिस फेस द टोटल डिलीवरी इज मेड and it is accepted by the customer. Okay, maximum conflicts can arise in the project during the phase between those who have worked to deliver the outcomes means contractor and those who are accepting the results of the work means customer. Okay, main part facing cha evda lihun gaya important je tevda mi sangte tumhala lihun gayla. Most important phase of the project management: planning, scheduling, controlling and closing. Planning is art and science of converting set of objectives to realization through series of steps executed in the organization, organized and predicted way, so there will be less requirement of changes in the plan later on. Okay, scheduling formalizing the plan activities, assign duration, resource and sequence of occurrence in consultations with the team member. Okay, third, controlling is undertaken during the actual project implementation. And last, closing, close out of the complete project. Last phase of the project, which bring close out of the complete project. Project management knowledge areas: first, integration. Scope, time, cost, quality, human resources, communication, risk, procurement, document and changes. Project integration management. Project integration management means the support various elements of project management, which are identified, defined, combined and coordinated. Okay, means the develop project charters, develop project management plans, direct and manage project excavations, monitor and control project work and perform integrated change control, close project or close. Means the various integrated, defined, combined and coordinated for the project integration. Means the project characters, the documents that formally authorize a project. Okay, provide information about internal and external parties involved in the affected by the project. Documenting initial requirements that satisfy the stakeholders' need and expectations. Issues by the project initiation or the sponsor, external or project organized at level appropriate to the project funding, and the
empowers the project manager to apply resource to project summary level milestones schedules and summary level budgets. These are the project integrated management. Second, project scope. Main part scope management includes the processes required to ensure that project includes all the work required and only the work required to complete the project successfully. Okay, collect requirements, define scope, create WBS and variety scopes. WBS means work breakdown structure. तुम्हाला एमसीक्यू ला विचारतील WBS म्हणजे काय, वर्क ब्रेकडाऊन स्ट्रक्चर, अ डिलिव्हरी ओरिएंटेड हिरार्किकल डिकंपोजिशन ऑफ वर्क टू बी एक्सपेक्टेड बाय द प्रोजेक्ट टीम, मीन्स द क्रिएट रिक्वायर्ड डिलिव्हरेबल अकॉम्प्लिश प्रोजेक्ट ऑब्जेक्टिव्ह. WBS मीन्स ऑर्गनाइज अँड डिफाइन द टोटल स्कोप अँड रिप्रेझेंट स्पेसिफाइड इन द करंट अप्रूव्ड स्कोप statement. Second, WBS overall projects, engineer procurement and construction. Engineers means basic engineering, details engineering and project engineering. Procurement means placement of order on vendors, manufacturing and delivering. Okay, and construction means site mobilization, civil work means peeling work, civil work मेन इक्विपमेंट, सिव्हिल वर्क मध्ये फॅसिलिटीज, स्ट्रक्चर, स्टील वर्क इक्विपमेंट, इन्स्टॉलेशन, पाइपिंग इन्स्टॉलेशन, ओके, हॉट कमिशिंग. तर WBS टाइप ऑफ प्रोजेक्ट. थर्ड टाइप, टाइम मॅनेजमेंट, इन्शुअर द टाइमली कम्प्लिशन ऑफ द प्रोजेक्ट. ओके, स्पीड होत नाही आहे ना, कोणाला समजत नसेल तर प्लीज विचारा. हा सब्जेक्ट असा आहे की तुम्ही वाचल्याशिवाय पण नाही करणार तो. मेन ह्यामध्ये फेस आणि कुठले प्रॉब्लेम्स आहेत, ऍक्टिव्हिटीज, फंक्शन्स, तेवढेच. आणि पर्ट आणि सीपीएम मेन पार्ट मॅनेजमेंटमध्ये तोच आहे. बाकीची पूर्ण थेअरी असल्यामुळं हे मेन नॉलेज एरियाज आहेत ते त्याचे मी एक्सप्लेन करते. इंटिग्रेशन स्कोप झाला आता, टाइम, नंतर कॉस्ट, क्वालिटी, ह्युमन रिसोर्सेस, कम्युनिकेशन. ही चार्ट काढून घ्या. चार्ट म्हणजे तुम्ही वन बाय वन सब पॉइंट लिहून घ्या. प्रोजेक्ट मॅनेजमेंट नॉलेज एरिया असे हेडिंग लिहून खाली वन बाय वन लिहून घ्या. फर्स्ट इंटिग्रेशन, सेकंड स्कोप, मग नंतर तुम्हाला ते कळेल म्हणजे ह्यात कुठलं चाललंय, नाहीतर मी काहीतरी सांगेन आणि तुम्हाला. इंटिग्रेशन, स्कोप, टाइम, कॉस्ट, क्वालिटी, ह्युमन रिसोर्स, कम्युनिकेशन, रिस्क, प्रोक्रुटमेंट, डॉक्युमेंट अँड चेंजेस. आता फर्स्ट आपण बघितलं इंटिग्रेट, सेकंड बघितलं स्कोप, थर्ड आहे टाइम मॅनेजमेंट. प्रोजेक्ट टाइम मॅनेजमेंट इन्शुअर दॅट टाइमली कम्प्लिशन ऑफ द प्रोजेक्ट. त्यामध्ये काय असणार, प्लॅन, शेड्यूल मॅनेजमेंट, डिफाइन ऍक्टिव्हिटीज, सिक्वेन्स ऍक्टिव्हिटीज, एस्टिमेट ऍक्टिव्हिटी रिसोर्स, एस्टिमेट ऍक्टिव्हिटी ड्युरेशन्स, डेव्हलप शेड्यूल अँड कंट्रोल शेड्यूल. ओके, प्रोजेक्ट कॉस्ट मॅनेजमेंट, नेक्स्ट फोर पॉइंट. कॉस्ट मॅनेजमेंट इज इन्क्लूड प्रोसेस इन्वॉल्व इन एस्टिमेटिंग बजेट and controlling cost so that project can be completed within the approved budget. Ata tumhala limkar sarani je shikote estimated costing, engineering estimate costing, tumcha jo subject aha par apik hatlach aahe and je tatla aahe te hatla aahe, sagle mixing aahe thodo par part. Okay, estimate costing, convert it into budget, load the cost into schedule, perform earned value ev analysis mantat, perform estimate at completed EAC, administrator changes and control the cost. Okay, next fifth point, quality. Project quality management ensures the project will satisfy needs for which it was undertaken. First, plan quality, perform quality assurance and perform quality control. What is quality? Quality means the conformation to
specifications and fitness for use. Okay. These are the chart for plan quality techniques, perform quality assurance technique and perform quality control techniques. Plan quality techniques मध्ये काय काय आहे, cost benefit analysis, cost of quality, okay, design of experiment, statistical sampling, 7 quality tools, okay, benchmarking. These are plan quality techniques. Second chart, perform quality assurance techniques means quality management and control tools, quality audit and process analysis. Third part is perform quality control techniques, statistical sampling, inspections, 7 quality tools and techniques. First put like cause and effective diagram, flow charts, check sheets, Pareto diagram, histogram, control charts and scatter diagram. There are the project quality management chart. Human resource, project human resource management includes the process that organize, managing and lead to the project team and make most effective use of people involved in the project. Okay. Develop the human resource plan, role and responsibilities. काय काय असणार ह्युमन रिसोर्स तुम्हाला माहित आहे. डेव्हलप ह्युमन रिसोर्स मध्ये रोल्स असणार, रिस्पॉन्सिबिलिटी, ऑर्गनायझेशन चार्ज, स्टाफिंग मॅनेजमेंट प्लॅन, ओके, अक्वायरिंग प्रोजेक्ट टीम, डेव्हलप प्रोजेक्ट टीम अँड मॅनेजिंग प्रोजेक्ट टीम. नेक्स्ट पार्ट कम्युनिकेशन मॅनेजमेंट. प्रोजेक्ट कम्युनिकेशन मॅनेजमेंट इन्क्लूड प्रोसेस रिक्वायर्ड टू द इन्शुअर टाइमली अँड अप्रोप्रिएट जनरेशन, ओके, कलेक्शन आहे, डिस्ट्रीब्युशन आहे, स्टोरेज, रिलेव्हंट अँड अल्टिमेट डिस्पोजल ऑफ प्रोजेक्ट इन्फॉर्मेशन. फर्स्ट इज आयडेंटिफाय स्टेक होल्डर्स, प्लॅन कम्युनिकेशन, डिस्ट्रीब्युट इन्फॉर्मेशन, मॅनेज स्टेक होल्डर एक्सपेक्टेशन अँड रिपोर्ट परफॉर्मन्स. ओके, समजते का प्लीज, ज्यांना समजत नसेल तर प्लीज विचारा. नेक्स्ट रिस्क management. Project risk management is concerned with identify, analyzing and responding to the project risk. Plan risk management, identify risk management, performs collective risk analysis, perform quantitative risk analysis, plan risk response and monitor and control risk. Risk registration म्हणजे काय, risk is assessment, risk is control, risk is ranking and risk is mitigations. Okay. Procurement. Project procurement management is need to the acquire material, goods and services outside. Okay. Performing organization to meet project scope means plan procurement, conduct procurement, administrative contracts and close procurements. Okay. आज बेसिकच घेतलंय, कारण फेसेस कुठले आहेत तेवढे बघितलं आपण, आणि त्यातला अजून स्पर्ट सीपीएमचा पार्ट आहे फर्स्ट टॉपिक मधला आपला. फ्लो चार्ट वगैरे आहेत जे बेसिक आहे ते आजच्या पुरतं बस आहे, कारण हे असा सब्जेक्ट आहे मॅनेजमेंट, तुम्हाला पण माहिती आहे कन्स्ट्रक्शन जितकं वाचाल तितकं कमी आहे. मेन हे तुमचं शेड्युलिंग हेचा प्रॉब्लेम झाला, हा पण झाला. ओके, त्यामधला जो आहे पीपीटी मी शेअर करेनच, तुम्ही एकदा पण बघून घ्या. पण आता थोडा वेळ स्टॉप करूया, आणि मेन तुम्हाला पार्ट सांगायचं राहिलंय की आता गेटचे प्लीज सगळ्यांनी रजिस्ट्रेशन करा. मी तुमच्या क्लासची सीसी असल्यामुळे मला ते मी सकाळी मॉर्निंग 7 वाजता लिंक सेंड केली आहे तुम्हाला. ज्यांना इंटरेस्ट नसेल तर तिथे नॉट इंटरेस्ट टाका, इंटरेस्ट अजून भरले नसतील, रजिस्ट्रेशन केले नसतील तर नाही म्हणून तिथे टाका. आणि ज्यांनी भरलेलं असतील त्याचं स्क्रीनशॉट, तुमचं ऍप्लिकेशन आयडी आणि तुमचं काय फर्स्ट पेज असतो जेव्हा तुम्ही भरल्यावर, कारण ते सक्सेसफुल झाल्यावर ते दिसत नाहीये तुमच्या इथे जेव्हा तुम्ही गेट फॉर्म भरताय तेव्हा. आणि सेकंड म्हणजे तुमचं सॅटर्डेला सेमिनार आणि प्रोजेक्ट असेल, ज्याने गाईड तुम्हाला नेमून दिला त्या गाईडना कॉन्टॅक्ट करा, तुमचा ग्रुप वगैरे करतील, त्या रिलेटेड तुम्ही डेली थोडंफार, डेली म्हणजे वीकली तुमचं प्रोजेक्ट सेमिनार असेल, जे पार्ट वीकमध्ये तुम्ही केलेलं असतं त्याच्यावर तुम्ही सेमिनार द्यायचं ऑनलाईन झूम मिटिंगवर. त्या त्या गाईड तुम्हाला फोन करतीलच. आणि थर्ड पार्ट तुम्हाला सांगायचं असेल तर मॉक इंटरव्ह्यू राहिलाय बॅच वाईज, आता माझ्या ह्याच्यातले आहे 2-3 ग्रुप आहेत माझ्याकडे पण,
इंडिव्हिज्युअली 5-5 मिनिटाचा इंटरव्ह्यू द्यायचा आहे, ते पण कंपल्सरी आहे. तुमच्याकडे आता सध्याला वेळ कमी आहे पण कामं खूप आहे तुमच्याकडे. लास्ट इयर असल्यामुळं सब्जेक्ट एक्झाम तर ऑनलाईन असल्यामुळे त्याचं काही नाही, पण बाकीचं जे आहे असाइनमेंट असतील बाकीचं तुम्हाला माहित आहे, कारण तुम्ही सेकंड थर्ड इयर पूर्ण ऑनलाईनच. आता हा सेम पण जाईलच, नेक्स्ट सेमचं माहित आहे, पण हा सेम पण पूर्ण ऑनलाईनच असणार आहे. तो बाकीच्या गोष्टी पण लवकरात लवकर करा, आणि ते मी जे लिंक पाठवले त्यावर तुम्ही अपलोड करा प्लीज. लेक्चर आता झाल्यावर परत नेक्स्ट लेक्चर माणिक सर कोणाचं तर असेल किंवा भागानगरे सरांचं आहे, हे समजत नसेल तर प्लीज विचारत जावा. मला प्रेझेंटी पण द्या, नाहीतर चॅट बॉक्स मध्ये तुमचं प्रेझेंटी टाकवा. चॅट बॉक्स मध्ये तुमचं प्रेझेंटी हे करा, अपलोड करा. ओके, थँक्यू. नेक्स्ट लेक्चरला भेटू परत. थँक्यू सो मच.